आगे येत गेलं त्या कॉन्ट्रॅक्ट काय रे बरं गेला ओके बरं सगळ्या रे राजू किती तोंडाड तू काय झालं ना तू कोणा ती गेल झाल्या काय पिना न रे ती आली किती आणले राजू अनेक ग्लास आडो ಯಾಕಿದ್ ಗೋ तुम्ही ಅಂದ್ರೆ ಗ್ಲಾಸ್ किन्या तुक्की झाल रे ना म्हाका दिसतालें हांव एकटो आवटी भाशेन उलयत काय म्हण पूण आतां कळोन येयलें म्हजे भाशेन आनी एकटी आवटी आहा म्हण